पावसाची एक सर आत्ताच येऊन गेली, तेव्हा सुयोगने काम थांबवलं होतं आणि आता पुन्हा स्टार्ट करतायत. एवढं सगळं आमचं बेनून झालेलं आहे. काल मी आणि हे दोघं पण करत होतो, पण आज मला शक्य नाही कारण आज गुरुवार आहे, माझं जेवणाला लागते, नैवेद्य दाखवायचं आज. त्यांना आज कंप्लीट करायचे काम, कारण की नंतर मग गुरं राखायचे रोज जाऊन. आणि जरा आपले व्हिडिओ अजून आले नाहीत ना रानभाजीचे वगैरे, तर ते सुद्धा दाखवणार आहोत आम्ही लवकरात लवकरच. पण हे सगळं व्यवस्थित साफसफाई झाल्यानंतर, म्हणून ते एक पाय दुखत असून सुद्धा पण कामामध्ये जोर करतात. आणि ते माऊ बघा कशी टिकली लावून बसलीये, मीच लावली टिकली तिला. बघितलं कशी करते, हात लावा देणार नाही अजिबात. तिला वाटते काय करतो आम्ही तिला. कशी जांभई देते, सगळ्यांना झोप येईल व्हिडिओ बघणाऱ्यांना. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. सुयोग तिकडे काम करतात आपल्या परसबागेमध्ये साफसफाईचं, आणि माझं जेवण चाललंय एकीकडे. आज गुरुवार आहे तर नैवेद्य दाखवायचं आहे. आणि परसबाग आपली आता बहरत चाललेली आहे, तर ती मी तुम्हाला नंतर दाखवेन की कोणती कोणती भाजी आपल्या परसबागेत लागलेली आहे. ती म्हणजे सुरुवात होते येण्यासाठी, तर ते मी नक्की दाखवते तुम्हाला. आणि काल रात्रभर खूप पाऊस पडला इकडे, 2 दिवसानंतर. नाही तर 2 दिवस ऊनच होतं, एक सर यायची, बाकी सगळं दिवसभर ऊनच असायचं. आत्ता पण एक सर आली, ती पण मोठी येऊन गेली. आणि तुमच्यापैकी काही जणांना रानभाजींची व्हिडिओ बघायचे, तर ती लवकरच आपल्या चॅनलवर येईल. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब केलात तर व्हिडिओची नोटिफिकेशन येईल तुम्हाला, आणि एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. हे मी बनवते भेंडीची भाजी. थोड्याशा तेलामध्ये भेंडी परतून घेणार आधी, म्हणजे बुळबुळीतपणा त्याचा निघून जाण्यासाठी, आणि नंतर मग कांदा मिरचीमध्येच भेंडीची भाजी बनवणार आहे. तर जेवण इकडे माझं होतं झालेलं आहे, आणि आज मी त्यांना मदत करायला बाहेर गेली असती. तसा त्यांचा पाय आज बरा आहे, पण 2 दिवस जरा दुखत होता, कारण भोवरी आले, त्यामध्ये ते बिना चप्पलचं काम करत होते, तर दगडी टोचून टोचून तो जरा पाय सुजला होता. काल त्यांना आराम मिळावा म्हणून मी पण करत होती त्या जोराबरोबर. पण काय होतं ना, ते पावडं असतं ना, ते पूर्ण बेनून काढायचं असतं, जेणेकरून गवत परत येऊ नये म्हणून. माऊ तिकडे खाडखुड करते सगळं, तर ते बेनून काढायचं असतं. तर त्या पावड्याने ना, पावडा एकदम जड होतो माती ओली असल्यामुळे, तर ना मला ते असं खेचून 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 माझं एक साईड पूर्ण कुशीमध्ये भरून आले. तर ह्यांना मी बोलली की हे राहू दे, आज मी काय करणार नाही, कारण मग परत ते सतत दुखत राहिलं ना की मग पुढची कामं होणार नाही, प्लस मला घरात जेवण वगैरे पण बघायचं असतं. म्हणून मी हे बोलले की आज तू करूच नकोस, काय राहून दे. मी म्हटलं फक्त पूर्ण भरेन, माती काढून द्या, पूर्ण भरून देते मी तुम्हाला, फक्त हे नको, कारण घमेले वगैरे पण ना खूप वजन होतात उचलायला. म्हणून मी आज काय गेली नाही त्यांना मदत करायला, नाही तर गेली असती. तर नैवेद्य वगैरे माझं दाखवून झालेलं आहे, आणि आता आम्ही पुन्हा परसबागेत चाललोय म्हणजे घराच्या समोरच आहे आपल्या. तर सर्व रान तासून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसं वाटते परसबाग आपली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे बघा, मेहनतीचं फळ, चवळीच्या शेंगा यायला लागल्याच आहेत, म्हणजे आल्याच आहेत भरपूर. एक दोन टायमाची भाजी वगैरे होईल, आणि अजून बऱ्याच फुलं पडले तर ती येणार आहेत. ही आहे पडवळची वेल, तर पडवळच्या वेलेला पण फुलं यायला लागलेत, म्हणजे थोड्याच दिवसामध्ये आपल्याला पडवळ सुद्धा बघायला मिळतील. आणि इकडे दोडका, आणि बाग बहरत चालले, म्हणजे हे बघा वेली अगद्या वरती वरती चाललेत, आणि फुलं पण भरपूर यायला लागलेत. हे बघा, हे दोडका. आणि हे आहे दुधी. तर दुधीला फक्त फुलं पडलेत, अजून त्यांना यायला जरा वेळ जाईल. हे बघा, म्हणजे आताशी सुरुवात होते. आता या आतमध्ये हे आहे ऊस, इकडे भेंडी आहेत, तर भेंडी पण यायला सुरुवात झाली आहे. आतमध्ये बघू शकताय बघा, भेंडी यायला पण सुरुवात झाली. गवारी अजून यायला सुरुवात नाही झाली,
गवारी यायला थोडा वेळ जाईल. गवारीला थोडा वेळ जाईल. ही आहे, मध्ये मध्ये लाल माठ सुद्धा आहे बघा. आणि वांगी तर तुम्हाला माहितीच आहे, ते तर आता रोजच्या व्हिडिओमध्ये दिसतातच, तर वांगी काय आता मी दाखवत नाही. तर या आता इकडे पुढे. आणि हे आहे भोपळ्याचं वेल, तर त्याला पण फुलं पडलेत आणि बघू शकता भोपळा पण यायला हळूहळू आता सुरुवात होते. हे बघा, इथे आहे कारली. कारली कारली पण धरायला थोडा वेळ जाईल अजून. फुलं पडतायत कारलीला पण, सेम पिवळीच फुलं आहेत जशी की आपल्या ह्याला आहेत. कशाला? काकडीला. काकडी पण आतमध्ये ती बघा, काकडी. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच की आपण 2 मोठ्या मोठ्या काकड्या होत्या त्या काढून टाकलेत आणि खाऊन पण झालेत. तर इकडे आता ही जेवढी फुलं आहेत ना, तेवढ्या सगळ्यांना काकड्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या काकड्या आहेत. एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला विचारलं होतं की अजून तुमची हळद नाही आली आहे, भुईमुग दाखवा. तर आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्या अपडेट्स असतातच, थोडं थोडं जरी आलं तरी, पण अजून आत्ताशे येत आहेत ते, त्यामुळे मी एवढे दिवस काही व्हिडिओ दाखवला नाही. कारण की प्रत्येक एवढं आलंय असं कसं दाखवत राहणार ना. तर चला आता बघूया किती काय आलंय ते. हे बघा, हळद येतेच आहे, पण ती अगदी उंच होत नाही तोपर्यंत कशी दिसणार. हे काय सगळे कोंब येत आहेत, हे बघा. नाही असं नाही, फक्त यायला कसा जरा वेळ जातो ना. आता मध्यंतरी पाऊस भरपूर होता, आता 2-4 दिवस झाले पाऊस कमी आहे. तर हे बघा, हळदीचं पान आता एवढं उंच आलंय म्हणून ते तुम्हाला दिसतंय. अजून ते मोठं मोठं होणार, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच जाईल. आणि भुईमुग आहे ना, भुईमुग आणि हळद आम्ही फर्स्ट टाइमच सगळं पेरलंय. तर भुईमुग सगळ्याच बांधांवरती नाही आलाय, काय काय उशिरा येत आहेत. तर बघा, जवळून दाखवा त्यांना बघा. हे सर्व भुईमुगच आहे जे रुजून आलेत. हे आहे गावठी घेवडा आणि पारोशी आपण लावली होती, तर ते सुद्धा रुजून आले. पण कोंबड्यांनी त्यातलं थोडंफार खाल्लं पण आहे. हे सर्व ना खाल्लं होतं, तर त्यांना बघूया ढिऱ्या फुटतायत का, म्हणून हे सर्व असं लावून ठेवलंय शिरी, जेणेकरून कोंबड्या आतमध्ये जाऊ नये म्हणून. तर तुमच्यापैकी काही जणांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर तर मी दिली आहे भुईमुग आणि हळदीबद्दल. तर नाही आले असं नाहीये, आलेत, पण त्याला जरा वेळ जातोय. कारण की त्यामध्ये शेणखत वगैरे नव्हतं टाकलेलं, जसं आम्ही भाजीमध्ये टाकलं तसं. पण शेणखत आता आम्ही त्यात जिथे चर आहे ना तिथे टाकणार आहोत. आणि परसबाग आपली कशी दिसते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. इव्हिनिंग फ्रेंड्स, आता वाजले संध्याकाळचे 5. माऊ सोबत बसले इकडे दरवाजात, पायरीवर बसून असं समोर ना बघायला खूप भारी वाटतंय. म्हणजे असं बघतच राहावं, कारण समोरच आपली परसबाग आहे. आणि माऊला सकाळपासूनची जी टिकली लावली ती अजून तिने तशीच ठेवली आहे, काढली नाही अजिबात. ही बघा माऊची टिकली सकाळपासून ठेवली तशीच, निघणार आहे ती आता. काय करते ग? रागाची आहे ती, एकदम राग येतो तिला. गाईंचं दूध काढायचा पण टायमिंग झालेला आहे, त्याआधी धुरी करून घेणार वाड्यामध्ये. एक साईडला अमूल रेडी करणार आणि मग दूध काढणार. इथे कोंबड्यांना सुद्धा सोडलंय. दुपारी आतमध्ये घेतलं होतं कारण की जरा वेळ पडू पण देत नाहीत
आणि मुंगूस वगैरे बाहेर येतं, मग ते सगळे ओरडत बसतात. म्हणून आम्ही ना दुपारच्या वेळेस त्यांना आतमध्ये घेतो पिंजऱ्यामध्ये आणि आता पुन्हा सोडलंय. ते आता काय 6:30 पर्यंत आतमध्ये येतील घरामध्ये. बोक्यासारखी ही पण चालली त्यांची पाठ काढायला. दिवाबत्ती करून चहा घेऊन आता मी किचनमध्ये आलेली आहे. दुपारी भेंडीची भाजी केली होती, तर ती आता थोडीशीच राहिली अगदी. तर म्हटलं आता काय करावं, तर म्हटलं बटाट्याची कापं करते. त्यासाठी बटाटे वगैरे कट करून ठेवलेत. कापं मी आयत्या वेळेला करेन, जेवायला बसेन त्याच्या आधी थोडं, म्हणजे गरम गरम मिळतील. ते मी मका उकडलाय हळद आणि मीठ टाकून. बाहेर दोरी केले संध्याकाळच्या वेळेस. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता 10:30 वाजलेत, झोपायची तयारी. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते, कारण की झोप पण भरपूर येते. सकाळी लाईट गेली होती, त्यामुळे लवकर उठायला झालं अगदी टायमिंगच्या आधीच. आणि दुपारी पण काही झोपलेले नव्हते, म्हणून आत्ता लवकर झोप येते. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, टेक केअर.